हा सर. नमस्कार, मी भरत केसकर, कोकण लाईव्हच्या फेसबुक लाईव्ह मध्ये स्वागत आहे. 2023 वर्ष जे आहे ते आता काही दिवसातच संपणार आहे आणि 2024च्या साठी झालेले असताना सिंधुदुर्ग तालुक्याचा आढावा घेत असताना नेमकं या तालुक्यामध्ये काय घडामोडी वर्षभरात घडलेले आहेत याचा मी आढावा घेणार आहे. पहिल्यांदा जातोय मी खर तर राजकीय घडामोडीकडे वर चर्चा करताना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत उबाटा सेनेची स्थापना झाल्यानंतर म्हणजे सत्तांतर झाल्यानंतर पहिल्याच निवडणुका ज्या आहेत ह्या ग्रामपंचायतीच्या रूपाने झालेल्या होत्या आणि गेल्या वर्षी या जानेवारीमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये भाजपने जोरदार मुसंडी जी होती ती कुडाळ तालुक्यामध्ये मारलेली होती. महत्वाची जी बहुचर्चित जी पिंगुळी ग्रामपंचायत आहे हे भाजपने आपल्याकडे उबाटा सेनेकडून खेचून घेतलेली होती. यानंतर जर विचार करता मोठी ग्रामपंचायत असलेली माणगाव ग्रामपंचायत तब्बल 2003 पासन ती भाजपकडे होती, म्हणजे राणेंच्या हातात एक हाती होती. ती मात्र वैभव नाईकांनी तब्बल 20 वर्षानंतर काढून घेतलेली आहे. त्या दोन ग्रामपंचायती व्यतिरिक्त कुडाळ तालुक्याचा विचार करता भाजपने फार मोठी मुसंडी मारलेली होती. मोठे धक्के कुडाळ तालुक्यामध्ये दिले होते. अनेक ग्रामपंचायती ह्या भाजपच्या ताब्यात गेलेल्या होत्या. निलेश राणेंनी स्वतः या मैदानात उतरले होते आणि निलेश राणे हे किंग मेकर ठरलेले पाहायला मिळाले होते. यानंतर जुलै महिन्याचा विचार करता एक मोठी घडामोड घडलेली होती. जुलै महिन्यामध्ये निलेश राणे हेच कुडाळ मालवण विधानसभेचे आमदार असतील अशा प्रकारची घोषणा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेली होती. त्यामुळे निलेश राणे हे निश्चितच कुडाळ मालवण म्हणून लढणार याला पूर्णविराम मिळालेला या वर्षामध्ये आहे. निलेश राणे इच्छुक होते आणि त्यांनी जोरदार कंबर या मतदारसंघातून कसलेली होती. त्यामुळे निलेश राणेंना उमेदवारी मिळते की नाही याकडे लक्ष लागून राहिलं असताना निलेश राणे हे लढणार अशा पद्धतीची घोषणा रवींद्र चव्हाण यांनी केली होती. त्यामुळे निलेश राणे च्या उमेदवारीवर पूर्णविराम मिळालेलं होतं. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवणार असून भाजप ही जागा जिंकेल असा दावा केलेला होता. कारण या जागेवर कोण लढणार भाजपकडून हे जवळपास चर्चेला जात असताना निलेश राणे उमेदवार असलेले रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलं. यानंतर अजून एक घडामोड घडलेली होती की जवळजवळ दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर निलेश राणेंनी एक धक्कादायक ट्विट केलेलं होतं. आता आपल्या राजकारणामध्ये रमत नाही, त्यामुळे मी राजकारणा दूर जातोय अशा प्रकारचं ट्विट केलं होतं. आणि स्त्रीला धक्का बसलेला होता. कुडाळ मालवण मध्ये कंबर कसली असताना अचानक निलेश राणे राजकारणातून का बाहेर पडतात याबाबत जोरदार जे आहेत चर्चा सुरू होत्या. यानंतर मात्र निलेश राणेंची मनधरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा रवींद्र चव्हाण असेल पालकमंत्री यांनी काढली होती आणि यानंतर निलेश राणे स्वतः जोरदार कामाला लागलेले होते. यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये सिंधुदुर्ग कुडाळ तालुक्यातील 5 ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या आणि काही टक्कर पाहायला मिळाली. मात्र 5 पैकी 2 ग्रामपंचायती भाजपने जिंकल्या, 2 ज्या आहेत ह्या उबाटा सेनेने जिंकल्या. अनेक अपक्षाच्या हाती गेली. बहुचर्चित जी होती उमरमाळा ही ग्रामपंचायत अपक्षांच्या हाती राहिली आणि भडगाव ग्रामपंचायत जे निलेश राणेंचे स्वीय सहाय्यक आहेत योगेश घाडी यांनी ही ग्रामपंचायत जी आहे बाबी गुरव जे आमदार वैभव नाईक यांचे स्वीय सहाय्यक आहेत यांच्या हातातून खेचून घेतली होती. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं आणि तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं ही ग्रामपंचायत भाजपने जिंकली. वालावल जी आहे अतुल बंगेंनी शिकस्त देत वालावल ग्रामपंचायत आपल्या ताब्यात ठेवली. मात्र या ठिकाणी भाजप तालुक्यामध्ये 2 आणि शिवसेना म्हणजे उबाटा सेना 2 आणि अपक्ष 1 अशा परिस्थितीचं प्राबल्य संख्याबळ राहिलेले आहे. राजकीय दृष्ट्या जर विचार करता तर अजून म्हणजे धक्के जे आहेत उबाटा सेनेला मिळत गेलेले होते. यामध्ये 0 ऑगस्टच्या महिन्यामध्ये जे शिवसेनेमध्ये उबाटा सेनेमध्ये असलेले विकास कुडाळकर यांनी वैभव नाईकांना सोडचिठ्ठी दिलेली होती. उबाटा सेनेला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. पिंगोळीमध्ये झालेल्या
मेळाव्यामध्ये निलेश राणेंनी स्पष्ट केलेलं होतं, ज्यांनी माझ्या वडिलांचा पराभव केलाय त्यांचा पराभव केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, अशी भीष्म प्रतीक्षा जी निलेश राणेंनी केली होती. यासाठी मोठा प्रवेश जो आहे प्रवेश पाहायला मिळाला होता. उभाटा सेनेला खिंडार पडलेलं होतं. विकास कुडाळकर हे शिवसेनेमधून भाजपमध्ये दाखल झालेले होते. यासाठी दत्ता सामंतांनी फार मोठी कंबर घातलेली होती. यानंतर अजून एक धक्का उभाटाला बसला, म्हणजे ओबीसी कार्ड जे होतं, ओबीसीचे अध्यक्ष यांनी तोड चिठ्ठी दिली आणि थेट त्यांनी शिवसेनेवर शिंदे गटाच्या उपस्थितीत काही दिवसापूर्वी जिल्हा संघटकपदी त्यांची निवड झाली. ते झाल्यानंतर लगेच त्यांनी पत्रकार मोठा दावा केला, एक मोठी मागणी केली की कुडाळ मालवण मधून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत ते संजय आंग्रे लढणार आहेत. सावंतवाडीची जागा जी जर दीपक भाई घोषित झालेली असेल तर कुठं शिवसेनेची जागा आहे. या ठिकाणी एक लढून विजयी झालेले होते. आंग्रे यांना उमेदवार मिळाली पाहिजे अशा पद्धतीचा दावा रुपेश पावसकरांनी केलेला होता. त्यामुळे कुडाळ मालवण त्या पद्धतीने एक सांस्कृतिक धमाका जो आहे जो विशाल परमाने केलेला होता. त्यामुळे फार मोठा हे नाट्य गाजलं.
एक सांस्कृतिक चळवळ उभी करण्याचा विशाल परमांचा प्रयत्न होता. यासाठी त्यांनी निलेश राणेंच्या वाढदिवसाचा मुहूर्त निवडलेला होता. अनेक दर्जेदार कार्यक्रम या निमित्ताने त्यांनी घेतला आणि सांस्कृतिक चळवळ उभी करण्याची चा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर सगळ्यात मोठी औद्योगिक घटना असेल तर 8,632 कोटीचा हायड्रो प्रकल्प जो आहे तो कुडाळ तालुक्यातील वाशीमध्ये होणार आहे. आणि अदानीचा हा प्रकल्प जो आहे हा निश्चितच एक प्रगतीच्या दृष्टीने फार महत्वाचा ठरणार आहे. या प्रकल्पाची घोषणा झालेली आहे नुकतीच. आणि हा जो प्रकल्प झाला तर माणगाव खोऱ्यासह कुडाळ तालुक्याचं पूर्ण जे आहे चित्र पालटणार आहे. एकंदर या प्रकल्पामुळे माणगाव खोऱ्याला एक चालना मिळणार आहे. कारण सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत टाळंबा प्रकल्प रखडलेला होता. अशा वेळी हा प्रकल्प येत असताना फार मोठा जो आहे दिलासा हा पाहायला मिळतो. या सगळ्या घडामोडी बाबतीत अनेक शैक्षणिक घडामोडी पण कुडाळ तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन जे होतं ते कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील माणगाव हायस्कूलमध्ये झालेलं होतं. आणि 3 दिवस झालेल्या विज्ञान प्रदर्शनाला एक ध्येय तयारी करत यशस्वी विज्ञान प्रदर्शन जे आहे हे साकारलेलं होतं. यानंतर बहुचर्चित असलेला साळगाव झाराप जो आहे म्हणजे झाराप ते माणगाव तिटा रस्ता हा होत नव्हता. यासाठी आंदोलनाचा इशारा दिलेला होता. परंतु काहीच दिवसामध्ये या रस्त्याचं कार्पेट सुरू झालेलं आहे. मात्र एकंदर विचार करता या जे वर्ष आहे अतिशय शांततेमय वातावरणात जात असताना काही दिवसापूर्वी डिगस मध्ये घोडगे रस्त्यावर म्हणजे डिगस जो रस्ता आहे पंदूर मठ डिगस घोडगे या रस्त्यावरून उबाटा सेना आणि भाजप यांच्यामध्ये तुतुमय झालेलं होतं. दोन्ही पक्ष आमने सामने आलेले होते आणि फार मोठं जे आहे फार मोठं जो आहे राजकीय धुमशान जे होतं हे राजकीय धुमशान या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. वैभव नाईक या रस्त्याचं डांबरीकरणाचं भूमिपूजन करायला गेलेले होते. मात्र या भूमिपूजनाला भाजपच्या कार्यकर्त्यांनी रोखलेलं होतं. जेथे आम्ही निधी आणला त्या कामांचं भूमिपूजन करण्याचा अधिकार वैभव नाईकांना अशा प्रकारचा इशारा दादासाहेब असतील किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांनी दिलेला होता. तर अमरसिंह सावंतांनी म्हटलेलं होतं ही जी कामं नाईकांनी मंजूर केली आहे त्यामुळे त्यांना भूमिपूजन करण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचं तू मयमय रंगलेलं होतं. राजकीय दृष्ट्या जरी फार मोठं घमासान नसलं तर अतिशय शांततामय जो आहे हा शांततामय हे वर्ष 2023 कुडाळच्या दृष्टीने गेलेलं पाहायला मिळते. आणि निश्चितच हे वर्ष जे आहे हे अशा पद्धतीने गेल्यानंतर आशा व्यक्त केली जाते की 2024 ही अतिशय चांगलं जाईल अशी प्रत्येक जण आशा व्यक्त करतायत. मी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.